दोन्ही राष्ट्रवादी पुण्यामध्ये एकत्र येत असल्याची चर्चा सुरू असतानाच आता त्यामध्ये ट्विस्ट आलेला आहे। दोन्ही राष्ट्रवादीची संभाव्य युती आता जवळपास फिसकटल्याची माहिती मिळते। घड्याळ की तुतारी कोणत्या चिन्हावर लढायचं यावरून ही युती फिसकटल्याचं समजतंय। तसंच दुसरीकडे शरद पवारांच्या पक्षानं मवियासोबत चर्चा सुरू केल्यानं युती फिसकटल्याच्या चर्चांना बळ मिळाले। त्यामुळे आता पुण्याचं राजकारण वेगळ्याच वळणावर आलेलं आहे। गेल्या काही दिवसांपासून पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा होती। स्थानिक नेते त्यासाठी प्रचंड आग्रही होते। त्यांच्यामध्ये अनेक बैठकाही पार पडलेल्या होत्या। पण आता दोन्ही राष्ट्रवादीची ही युती चर्चा फिसकटल्याची सूत्रांची माहिती आहे। तर पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादींची युती होणार होती, मात्र या सगळ्या चर्चा फिसकटल्याचं कळतंय। घड्याळ की तुतारी या कोणत्या चिन्हावर लढायचं यावरून ही चर्चा फिसकटल्याची माहिती आहे।